मेंदू कधीही शांत नसतो. तो तरंगामध्ये कार्य करतो. चेतनेच्या प्रत्येक अवस्थेला स्वतःची एक वारंवारता असते. मेंदू वारंवारतामध्ये संवाद साधतो. बीटा, अल्फा, थीटा, डेल्टा आणि गामा. ध्वनी हळुवारपणे मेंदूला थीटा तरंगाकडे नेतो. थीटा अवस्थेत शरीर शिथिल होते आणि मज्जासंस्था पुन्हा संतुलनात येते. उपचार ही एक प्रवास प्रक्रिया आहे. अल्फा तयारी करतो, थीटा उपचार घडवतो, डेल्टा पुनर्स्थापन करतो आणि गॅमा समाकलन करतो. जेव्हा मन स्थिर होते तेव्हा ध्वनी औषध बनतो.